पुढची बातमी देखील पालघरमधूनच। पालघर जिल्ह्यात सोमवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे केळवे परिसरामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली होती। अशा वेळी एक गरोदर महिला घरामध्ये अडकलेली असता तेथील आशा सेविका, शेजारी आणि नागरिकांनी त्या महिलेला एका दरवाजावर ठेवून पुरातून जवळपास 1 किलोमीटर सुरक्षित स्थळी बाहेर काढलं। सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय। पालघरमधील पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे केळवे परिसरातील रस्ते गेले 2 दिवस बुडून राहिलेले होते, त्यामुळे त्याचा मुख्य शहराशी संपर्क तुटलेला होता। आता या भागातील पूर ओसरला असून जनजीवन पूर्वपदावर आलेले आहे। तर दृश्य आपण पाहतोय, पूरस्थिती निर्माण झालेली होती, अनेक रस्ते बंद झालेले होते आणि अशात एक गरोदर महिला या पुराच्या पाण्यामध्ये अडकलेली होती आणि या महिलेला एका दरवाजावर बसवून तिला तिकडनं सुरक्षित बाहेर काढण्यात आलेले। आशा सेविका आणि तिथल्या शेजाऱ्यांनी नागरिकांनी मिळून या महिलेला मदत केलेली आहे।